नमस्कार, मस्त मॉडर्न किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण मटकीची उसळ बनवणार आहे आणि ते पण कुकरमध्ये। एकदम सोप्या पद्धतीत मी तुम्हाला ही दाखवणार आहे। मस्त मॉडर्न किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण मटकीची उसळ बनवणार आहे। तर मी इथे एक वाटी मटकी घेतली होती आणि त्याला मी स्वच्छ धुवून एका कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं आणि हे बघा त्याला आता असे मोड आले। तर आता या मोड आलेल्या मटकीची आपण उसळ कशी बनवायची ते तुम्हाला मी आज सांगणार आहे। तर आता तुम्हाला मी मटकीची उसळ कुकरमध्ये कशी बनवायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे। मटकीची उसळ बनवण्यासाठी मी इथे एक छोटा कांदा घेतला आणि त्याला बारीक चिरून घेतले आणि या साईडला एक टोमॅटो घेतला आणि त्याला पण बारीक चिरून ठेवले। आता मी त्यात 4 चमचे तेल टाकते आणि त्यात आता मी हा कांदा टाकते आता जो बारीक चिरून घेतला होता। त्यामध्ये मी आता 5-6 कढीपत्त्याची पानं टाकते आणि 1 चमचा आलं लसूणची पेस्ट। आता सर्व टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे मी गॅसचा फ्लेम स्लोच ठेवलाय। त्यामध्ये मी आता हा 1 चमचा मीठ टाकते कारण की आपल्या आलं लसूण पेस्ट कुकरला चिकटली नाही पाहिजे म्हणून आणि आपला कांदा व्यवस्थित भाजतो मीठ टाकल्यावर। आता त्यामध्ये मी हा टोमॅटो पण टाकून घेते। आता हे बघा तुम्ही बघू शकता आपला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित भाजतायत आणि इथे आपण गॅसचा फ्लेम जरा स्लोच ठेवायचा आहे। त्यामध्ये मी आता हा 1 चमचा धना पावडर टाकते, 1 चमचा हळद, 1 चिमटी हिंग। त्यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी टाकते, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकले तरी चालेल। आणि त्यामध्ये मी हा लाल मालवणी मसाला टाकणार आहे 2 चमचे आणि हा मसाला कसा बनवायचा तुम्हाला बघायचं असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। आता हे सर्वाला पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। ही मटकीची उसळ खूपच चांगली बनते आणि सकाळी आपण टिफिनसाठी पण हिला घेऊन जाऊ शकतो आणि लगेच तयार होते। आता मी त्यामध्ये ही मटकी टाकून घेणार आहे आणि आता आपण त्याला पण व्यवस्थित त्या मसाल्यामध्ये परतून घेऊया। आता इथे बघा मी एक कांदा खोबऱ्याचा वाटप घेतलाय। आता हे वाटप कसं बनवायचं त्याची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही माझा जाऊन व्हिडिओ बघू शकता। तसंच तुम्ही पण हे वाटप बनवून घ्या आणि हे वाटप तुम्ही पाणी न घालता मिक्सरला लावून 8 दिवस ठेवू शकता फ्रीजमध्ये। त्यामध्ये फक्त तुम्ही 1 चमचा मीठ टाकायचं आहे। तर आता त्यामध्ये बघा मी हा एक मोठा चमचा वाटप टाकलाय। जर तुम्हाला जेवढे तुमचे उसळ घट्ट बनवायचे असेल तेवढं तुम्ही वाटप टाकू शकता त्यामध्ये। ही उसळ चपाती बरोबर किंवा भाताबरोबर पण खूप छान लागते, तर तुम्ही पण हिला एकदा नक्कीच ट्राय करून बघा। आणि ही उसळ तुम्हाला मी कुकरमध्ये का दाखवते कारण की सकाळी आपली घाई असते, तर आपण टिफिनला घेऊन जायचं असेल तर ही 2 शिट्यामध्ये आपली उसळ तयार होते मटकीची। तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे असेल तेवढं तुम्ही वापरू शकता। मी इथे 3 ग्लास पाणी घेते। आता त्यामध्ये मी हा 1 चमचा आमचूर पावडर टाकणार आहे कारण की आमचूर पावडर टाकल्यामुळे त्याची चव खूप चांगली येते। मगाशी त्यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकलेलं, तर आता पण मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते, तुम्ही चवीनुसार मीठ टाकू शकता। त्याच्यावरती मी कुकरचं ढक्कन लावून घेते आणि त्याच्या आता आपल्याला 2 शिट्या फक्त काढून घ्यायचे आहेत। तर हे बघा आता मी कुकरमध्ये 2 शिट्या काढून घेतल्या आहेत आणि आता आपली उसळ तयार झाली आहे। आपला कुकर गरम आहे तर आपल्याला त्याची पूर्ण हवा काढूनच त्याला उघडायचं आहे। आता हे बघा तुम्ही बघू शकता आपली बघा मस्तपैकी मटकीची उसळ तयार आहे आणि बघा आता उकळते ती। आता ही बघा आपली मटकीची ती उसळ तयार झाली आहे, ती पण फक्त 2 शिट्यांमध्ये। आणि याचा जो खुशबू आहे तो खूपच छान आहे, खूपच चव लागणार आहे त्याला। तर
तर हे बघा आपली मस्तपैकी मटकीची उसळ तयार झाली. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली.